हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू BFC अकॅडमी. आज आपण पाहणार आहोत 8 क्लास इंग्लिश युनिट 2 2.1 ट्राय अगेन या पोयमचा इंग्लिश वर्कशॉप. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. Okay friends, let's start the video. Try again workshop. यामधील question 1. The following anagrams contain word or phrases from the poem. Guess and write what they are. इथे आपल्याला पुढील anagrams मध्ये या कवितेतील काही शब्दांचा व शब्दगटांचा समावेश आहे. ते ॲनाग्राम्स कोणते आहे ते लिहायचं आहे. पहिला आहे रेनी टॅग, ट्राय अगेन. 2 अवर केज, करेज. 3 वेट सर, स्ट्रेव. 4 रीड रॉ, रिवॉर्ड. 5 टॅप, नाईस, पेशन्स. 6 सर्व, प्रिझर्व. ओके फ्रेंड्स, पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2. पिक आउट लाईन दॅट कन्वे द फॉलोइंग फ्रॉम द पोयम. इथे आपल्याला या कवितेतील अर्थ व्यक्त करणाऱ्या ओळी लिहायच्या आहेत. यामधील ए, इफ यू कीप ट्राईंग विदाउट अ डाऊट यू शॉल विन. आणि याचा आन्सर आहे For it you will preserve, you will conquer, never fear. यामधील बी, it is not shameful to struggle hard. म्हणजेच जर तुम्हाला कठोर परिश्रम करावा लागत असेल तर यात शर्मिंदे होण्यासारखं काही नाही. आणि याचा आन्सर आहे if we strive it's not disgrace. यामधील सी, when others can do the work so can you if you keep trying patiently. जर इतर लोक एखादं काम करू शकत असेल तर चिकाटीने प्रयत्न करून तुम्ही का करू शकत नाही. एखादा व्यक्ती जर एक काम चिकाटीने प्रयत्न करून करत असेल तर तुम्ही काम का नाही करू शकत. आणि त्यासाठी आलेली ओळ आहे ऑल दॅट अदर्स folk can do why with patience may not you. यामधील डी, when you fail in your first attempt make another once. जेव्हा तुम्ही तुमच्या पहिल्या प्रयत्नात यशस्वी होता तेव्हा पुन्हा प्रयत्न करा. अयशस्वी होता तेव्हा पुन्हा प्रयत्न करा. आणि याचा आन्सर आहे इफ ॲट फर्स्ट नॉट सक्सीड ट्राय अगेन. ओके फ्रेंड्स, पाहूया पुढचा प्रश्न. नेक्स्ट आहे क्वेश्चन 3. फाइंड फ्रॉम द पोयम द अँटोनम्स ऑपोजिट वर्ड फ्रॉम द फॉलोइंग. कवितेमधून पुढील शब्दांचे आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधून लिहायचे आहे. त्यामधील फर्स्ट सक्सीड, फेल. सेकंड पनिशमेंट, रिवॉर्ड. करेज, फेअर. स्टॉप और क्वाइट, प्रिझर्व और ट्राय. चूज, विन, करेज. नेक्स्ट आहे क्वेश्चन 4. आन्सर युअर ओन वर्ड. स्वतःच्या शब्दात उत्तरे लिहा. आणि यामधील ए, व्हॉट लेसन शुड बी केप्ट ऑलवेज इन माइंड. मनात नेहमी कोणता बोध ठेवावा. आणि याचा आन्सर आहे इफ ॲट फर्स्ट यू सक्सीड यू शुड ट्राय अगेन टू गेट सक्सेस. दिस लेसन always kept in mind. यामधील बी,
What should someone who test who lose a test एखादा मनुष्य शर्यतीत पराभूत झाला तर त्याने काय करावे? आणि याचा आन्सर आहे बघा, इफ समवन लूज अ रेस ही शुड नॉट फील शेमफुल ऑफ हिज फेल्युअर हॅज फेल्ड इन इवन थ्रो ही हॅड ट्राईड हार्ड इन दॅट केस ही शुड ट्राय अगेन अँड विन द रेस someday. Next आहे question C. What quality is important when you are struggling for success? त्यावेळेस तुम्ही यश मिळवण्यासाठी झगडत असता त्यावेळी तुमच्याकडे कोणता गुण असणे आवश्यक आहे? आणि याचा आन्सर आहे पेशन्स, इम्पॉर्टंट क्वालिटी when you are struggling for success. Question D. When can success have a greater value when you get easily or with difficulty? त्यावेळेस तुम्हाला सहज यश मिळते तेव्हा यशाची किंमत वाढते की खूप कठीण परिश्रमानंतर तुम्हाला यश मिळते तेव्हा यशाची किंमत वाढते? आणि याचा आन्सर आहे when you get success with difficulty that had a great value. Okay friends, पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आहे क्वेश्चन 5. Read the poem and fill in the web choosing points from it. कवितेतील मुद्दे निवडून तक्ता पूर्ण करायचा आहे. What lead to success? यश मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी मदत करतात ते आपल्याला या चार्ट मध्ये लिहायचे आहे. फर्स्ट, ट्राइंग अगेन, प्रिझर्वरन्स, स्ट्रीविंग, पेशन्स अँड द लास्ट करेज. ओके फ्रेंड्स, तर अशा प्रकारे हा चार्ट कंप्लीट करायचा होता. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आहे क्वेश्चन 6. मोस्ट लाइन फ्रॉम द पोयम कॅन सर्व ॲज अ ट्रूथ ऑर अ प्रोवर्ब. पिक आउट 3 or 4 सच लाईन. म्हणजेच या कवितेतील काही ओळी आहेत ज्या सत्य वचन म्हण म्हणून उपयोगी पडतात. अशा 3 किंवा 4 ओळी आपल्याला इथे लिहायच्या आहे. तर यामधील फर्स्ट आहे if at first you don't succeed, try again. Second, if you preserve with courage, you will conquer. 3, through after striving, you do not win. It is not disgrace. 4, time in bring you reward, so be पेशन्स. ओके फ्रेंड्स, अशा प्रकारे हा क्वेश्चन 6 आपण इथे कंप्लीट केला आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आता आपण पाहणार आहोत या कवितेचं ॲप्रिशिएशन ऑफ द पोयम. यामधील फर्स्ट, द टायटल ऑफ द पोयम इज ट्राय अगेन. 2, the poem is written by the poet W.E. Hickson. 3, the poem has 6 stanzas. Each stanza has 4 lines. 4, the line that rhyme in each stanza are 4 3 4 3 4 3. 5, try again is respected expression in the poem. 6, the advice in the poem is try again and again till your success finally. 7, I like the lines, time will bring you your reward, try again.
ओके फ्रेंड्स, तर अशा प्रकारे ट्राय अगेन्स या पोयमचा आपण इंग्लिश वर्कशॉप या व्हिडिओमध्ये कंप्लीट केला आहे. आय होप फ्रेंड्स हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा मित्रांनो. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ फ्रेंड्स. थँक यू.